नमस्कार, आज आपण स्काउट गाईडमध्ये हाऊ टू टेक सेशन ऑन BP6 एक्झरसाइज यावर माहिती मिळविणार आहोत. स्काउटिंग फॉर बॉईज किताब में या नंबर 17 में BP ने शरीर स्वास्थ्य के लिए 6 व्यायाम बताए हैं. ये व्यायाम करते समय जो 5 स्टेप है उसके बारे में हम पहले जानकारी लेंगे. पहली स्टेप है इंट्रोडक्शन, दूसरी डेमोन्स्ट्रेशन, तीसरी डेमोन्स्ट्रेशन विथ एक्सप्लेनेशन, चौथी एडवांटेजेस एंड पांचवी ask for doubts. First introduction. ये introduction देते समय शरीर के सभी अंगों के लिए है ये उनको बताना है. ये व्यायाम अपनी क्षमता के अनुसार करना है. धीमी गति से श्वास लेना और श्वास छोड़ना उसके ऊपर ध्यान देना है. श्वास लेना और श्वास छोड़ना इसमें थोड़ा अंतर रखना है. अपने समय के अनुसार व्यायाम पूरा करना है. नाक से श्वास लेना और मुंह से श्वास छोड़ना ये इंट्रोडक्शन में उनको बताना है. उसके बाद डेमोन्स्ट्रेशन. 3 बार डेमोन्स्ट्रेशन करके दिखाना है और उसका एक्सप्लेनेशन वहाँ देना है. उसके बाद डेमोन्स्ट्रेशन विथ एक्सप्लेनेशन. हाथ, पांव, शरीर, उनकी हलचल कहाँ करना है, श्वासोश्वास कहाँ लेना है, छोड़ना है, उसका वर्णन यहाँ करते समय बताना है. चौथे स्टेज में एडवांटेजेस. हाथ, पांव, शरीर, उनकी हलचल, श्वासोश्वास, इनकी जो क्रिया है ये कैसी होती है ये वहाँ वर्णन करना है. उसके बाद आस्क फॉर डाउट्स. कोई शक, उनकी कुछ शंका होगी तो उसका वहाँ निरसन करना है. और उसके बाद आफ्टर डाउट्स जो प्रशिक्षणार्थी हैं उनको व्यायाम करने का आदेश देना है. पहले जब हम खुद डेमोन्स्ट्रेशन करके दिखाते हैं तब आदेश अलग तरीके के है और जब पार्टिसिपेंट को आदेश देते हैं उस वक्त कौन से आदेश देना है ये हम अभी देखेंगे. पहला वर्ड्स फॉर कमांड्स फॉर डेमोन्स्ट्रेशन. कमांड इज फॉर मी, हिंदी में देंगे तो हुक मेरे लिए. सेकंड अटेंशन, सावधान. थर्ड BP एक्सरसाइज पोजीशन रेडी. BP का जो कौन सा व्यायाम है वो नंबर लेकर व्यायाम तैयार, इतना ही बोलने का है. चौथा एक्सरसाइज बिगिन, व्यायाम शुरू. पांचवा हॉल्ट, थम. सिक्स रेस्ट, विश्राम. ये खुद करते समय जो है वो आदेश है. जब हम प्रशिक्षणार्थी को करने को बोलते हैं तब के आदेश. कमांड इज फॉर यू, हुक आपके लिए. कोर्स अटेंशन, कोर्स सावधान. BP एक्सरसाइज नंबर 1 पोजीशन रेडी. BP का पहला व्यायाम तैयार.
चौथा एक्सरसाइज बिगिन, व्यायाम शुरू। पांचवा कोर्स हॉल्ट, कोर्स थम। छठवा कोर्स रेस्ट, कोर्स विश्राम। इसी तरह आदेश देना है, इसमें कोई चेंज नहीं करना है। बच्चों आपणाला माहितच आहे की आरोग्य हीच धनसंपदा आहे आणि त्यामुळं आरोग्याची काळजी घेण्यासाठी लॉर्ड बेडन पॉवेल यांनी हे 6 व्यायाम सांगितलेले आहेत। व्यायाम करण्यापूर्वी प्रातर्विधी करून 1 भांडे पाणी घ्या आणि नंतरच व्यायामाकडे वळायचे आहे। आता आपण 5 एकूण जे 6 व्यायाम आहेत त्या 6 व्यायामांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत। पहिला व्यायाम जो आहे तो डोके आणि मान यांच्यासाठी हा व्यायाम असलेला आढळून येईल। तो व्यायाम करताना आपण झोपेतून उठल्यानंतर दोन्ही हाताच्या तळव्यांनी व बोटांनी डोके मान व तोंड बऱ्याच वेळा चोळा। मानेच्या आणि गळ्याच्या स्नायूंची, बोटांची व अंगठ्यांची मालिश करायची। दात घसा, तोंड आणि नाक स्वच्छ धुवा। केस विंचरून नीट करा। 1 भांडे स्वच्छ पाणी घ्या आणि मग पुढील व्यायाम करा। सर्व हालचाली जितक्या सावकाश करता येतील तितक्या सावकाश करण्याचा प्रयत्न करायचा आहे। दुसरा व्यायाम छाती करीता आहे। ताठ उभे राहून कमरेवरचा भाग पुढच्या बाजूस वाकवा। हातांची मागची बाजू एकमेकाला लावून हात गुडघ्यासमोर आणा। श्वास सोडा। हात सावकाश डोक्यावर न्या। जेवढे मागे वाकता येईल तेवढे मागे वाकायचं आहे। आणि हे करीत असताना नाकाने दीर्घ श्वास घ्यायचा आहे, म्हणजेच देवाने दिलेली शुद्ध हवा फुफ्फुस व रक्त याने आपण पोचवितो असे होईल। नंतर हात सावकाश बाजूने व खाली आणा। यावेळी श्वास बाहेर सोडा। श्वास सोडताना आभार, परमेश्वराचे आभार मानायचे असा शब्द उच्चारा किंवा थँक्स। नंतर पुन्हा पुढे वाका व अधिक श्वास सोडा। श्वास सोडताना जितक्या वेळा व्यायाम केला असेल तो आकडा म्हणा। हा व्यायाम 12 वेळा करायचा। याचा उपयोग काय तर खांदे, छाती, हृदय आणि श्वसनेंद्रिय बळकट करण्यासाठी हा व्यायाम केला जातो। तिसरा व्यायाम जो आहे तो आहे पोटाकरिता। दोन्ही हात छातीसमोर जमिनीस समांतर ताठ ठेवा। बोटे उघडा। मग पाय न हलविता कमरेचा वरचा भाग उजव्या बाजू सावकाशपणे जेवढा वळविता येईल तेवढा वळवा। उजवा हात उजवीकडे जितका नेता येईल तितका न्या। त्यावेळी दोन्ही हातातील अंतर छातीच्या रुंदी इतके ठेवावे। हात खांद्याच्या पातळीत किंवा थोडे वर ठेवावेत। तेथे थोडा वेळ थांबून हात छाती समोर आणून शक्य तेवढे डाव्या बाजूस वरील प्रमाणेच वळवावे। हा सुद्धा व्यायाम 12 वेळा करावा। मग या व्यायामाचा उपयोग कशासाठी केला जातो तर आतडी, यकृत इत्यादी उदर पोकळीतील इंद्रियांची हालचाल होऊन त्याचं कार्य सुरळीत चालावे आणि पोट व फासळ्यावरील स्नायू बळकट व्हाव्यात याकरिता हा व्यायाम केला जातो। 6 वेळा उजवीकडे आणि नंतर 6 वेळा डावीकडे करावा आणि श्वसनाची जी क्रिया आहे यावर नियंत्रण ठेवावे। चौथा व्यायाम पिंग्याचा व्यायाम आपण त्याला म्हणतो। यामध्ये सावधान स्थितीत उभे राहा। हात डोक्यावर जेवढे नेता येतील तेवढे न्या।
हातांची बोटे एकमेकात अडकवा, नंतर मागे वाकून सुरुवात करा. शंकूच्या आकाराच्या हळूहळू हात बाजूने खाली आणा, म्हणजे हातांनी वरून खाली असे शरीर भोवती एक मोठे लंब वर्तुळ तयार केल्यासारखे होईल. शरीराच्या कमरेवरील भाग फक्त हलवावयाचा. प्रथम एका बाजूला वाकायचे, मग समोर, नंतर दुसऱ्या बाजूला, आणि पुन्हा पूर्ववत मागे या. याप्रमाणे या हालचाली होतील. कमर आणि पोट यामधील स्नायूकरिता हा व्यायाम प्रकार आहे. प्रत्येक बाजूने सुरुवात करून साधारणपणे 6 वेळा याप्रमाणे दोन्ही बाजूंनी असा व्यायाम करावा. या व्यायामातील हालचाल करताना डोळ्यांनी आपल्या मागे बाजूस पुढे याप्रमाणे सभोवताली काय घडत आहे हे पाहायचा प्रयत्न करावयाचा आहे. 5वा व्यायाम जो आहे तो आहे कमरेखालचा भाग आणि पोटऱ्या याकरिता हा व्यायाम आहे. आता यामध्ये इतर सर्व व्यायाम प्रकाराप्रमाणेच हाही श्वसनाचा व्यायाम आहे. यामुळे फुफ्फुसे आणि हृदय यांची वाढ होऊन रक्त आरोग्य संपन्न आणि बलदायी बनते. ताठ उभे राहा, हात एकमेकात अडकून डोक्यामागे धरा. शक्य तेवढे मागे वाकून वर आकाशाकडे पहा. वर आणि मागच्या बाजू जेवढे उंच होता येईल तेवढे व्हा. मग पुढे आणि खाली वाका. गुडघे न वाकविता आपल्या हाताच्या बोटांनी पायांच्या अंगठ्यांना स्पर्श होई तोपर्यंत वाका. पायात थोडे अंतर ठेवा. मग दोन्ही हात वरील दुसऱ्या स्थितीत दाखवल्याप्रमाणे जेवढे वर नेता येतील तेवढे न्या. सावकाश पुढच्या बाजूस खाली वाका. सावकाश श्वास सोडा. यावेळी न वाकविता हाताच्या बोटांनी पायाच्या बोटांना स्पर्श करा. ही 3ची स्थिती. खाली वाकताना कमरेजवळ पाठीचा भाग वाकवा. श्वास सोडताना जितक्या वेळा व्यायाम केला असेल तितक्या वेळा तो आकडा म्हणा, आणि नंतर हात आणि पाय तसेच ताठ ठेवून शरीर पहिल्या स्थितीत न्या. हा व्यायाम प्रकार 12 वेळा करावा. हा व्यायामाचा हेतू केवळ पायाच्या बोटांना स्पर्श करणे नसून पोटाला मर्दन व्हावे हा आहे. म्हणून पायाच्या बोटांना स्पर्श करता येत नसेल तर जबरदस्तीने तसे करण्याचा प्रयत्न करू नका. 6वा व्यायाम जो आहे तो आहे पाय पावले व पायांची बोटे याकरिता हा व्यायाम आहे. पायात काही न घालता सावधान स्थितीत उभे राहा. हात कमरेवर ठेवा. टाचा उचला व पायाच्या चवड्यावर उभे राहा. गुडघे बाहेरच्या बाजूस वळून सावकाशपणे तोल सांभाळून चवड्यावर खाली बसा. टाचा टेकू नका. मग तोल सांभाळत टाचा न टेकता हळूहळू उठून उभे राहा. पूर्वत सावकाश स्थितीत या. हा व्यायाम 12 वेळा करा. पाठ किंवा कंबर वाकू नका, ताठ ठेवा. वर उठताना नाकाने श्वास आत घ्या आणि खाली बसताना तोंडांनी बाहेर सोडा. त्यामुळे व्यायाम कितव्यांदा केला तो आकडा म्हणा. सर्व काळ चौड्यावरच शरीराचा भाग असला पाहिजे. गुडघे बाहेरच्या अंगास वळवल्यामुळे तोल चांगला सांभाळता येतो. मांड्या पोटऱ्या आणि पायांच्या बोटांचे स्नायू यामुळे मजबूत होतात. हे 6 व्यायाम दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करून आरोग्य हीच धनसंपदा हे सिद्ध करू शकता. धन्यवाद.